खंय पोचलं? ठीक आसा मी थंय वाट बघते. तू थंय खंय येऊचा माहिती आम्हा? हा ठीक आहे. अरे बाग झवऱ्या तुका दिसना ना? तू फुटले का दिसणार तुका दिसना ना? तुका दिसना ना? सकाळी सकाळी येऊन धडाकतोय तो. मालवणी बोललो मरे मालवणी आहे का रे? हो मरे तू पण मालवणी? अरे हो मी वेंगुर्लाच हो. अरे मी वाडीचो मरे. काय सांगतो अडे गडे बरं मा हो मजेत मरे. मजेत मा. हो काम कर काला क्रीम चिल्स आईस्क्रीम पार्लर काय क्रीम चिल हा खडक पाड्याक जाऊचं लागतं बघ. ह्या कडेन ना असो धारेन ह्या असो सरळ चलत जा. लेफ्ट कराय ह्या लेफ्ट साइडीन रे असो धारेन चलत जा तुका गावताला. थँक्यू हा चल हा, जा चल. आहे ना चल. अगो किती उशीर. सॉरी लेट झालो. कधी का होते इतकं वेळ? दोंडाच करीत होते कोणासाठी? तुझ्यासाठी. हाडलंस मामा? नाही मीच खाल्लाय सगळा. आवरात दिस काय बोललं? नाही ता वरचा पारा लागता ना खाव. होय बाकी शून्य. कठीण असा बाबा. काय बोललं? नाही ता माझा गणित खूप कठीण आहे ना. ता दिसताच. होय खूप गरम होता. चल दुसऱ्या ठिकाणी जाऊया. असं म्हणतं तर जाऊया. तर आईस्क्रीम खाऊ जाऊया. हा चल. हा चल जाऊया. काय म्हणता? बरं चाललो हा. आमच्या हा? ह्याड कोण नाही तो काका आरडा नका तुमका सावशीच सांगतोय. आणि जरा एसी वाड्या मग गरम खूपच होता. बरोबर तुका तर गरम होता काय काका काय देव बोल काय दररोजचा अमेरिकन. अमेरिकन हा अमेरिकन ड्रायफ्रूट. अमेरिकन हा आईस्क्रीम कसा? भारी आहे ना? का जाऊ दे. ह्या बघितलं का कालचे फोटो? नाही गो. हे बघ. ह्यो कोण? यो भाऊ माझं. भाऊ तुझं हो. काहीतरी बघलाय का वाटतंय का? तू काय बघलं? बघलंय तर आठवणार नाही. आवा अडे काय नाही तर व्हायचा आमचाच आपला. हा समजला काय समजला? नाही चला नाही तुझा मी नाही डिस्टर्ब करणे चला दे हा ठीक आहे. जाऊ बाईक लागान सकाळी कोणाचं तोंड बघले काय माहिती. शिरा पडली ती. काहीतरी बघल्या रे का वाटतंय मला दे हसत कोणतरी ह्या राहूला तू पाठीमागे बघू नका. किती आहे? तुका सांगते तितक्या करते बघी मागे बघू नको तू. सांगशील? अगो तू नको बघू मागे. तू सांगशील काय? भाव बोललो तुझं भाव. आता काय करूया? माका जाम भीती वाटता. आता गावलो तो लय तुडावतलो. तू काही एक काळजी करू नको. मी असताना समजला मा. एक वेळ चंदनात केत नसतलो पण ह्या अनिकेतात केद्या समजला. तो तुका त्या चंदनाच्या काडियासारखंच घासतलो. झो बाहेर लागा आता येऊ आले की काय आता. पोरींची कळ काढतं मग कोण? हा? हा? चल चल मी नाही तो रे चल रे चल बाहेर चल तरी. अरे चल माझ्या तुला चल बाहेर चल. मला काय त्रास नाही तरी हे ह्यो ना घेऊन आहे तो कप राव रे. अरे ह्या शॉप नाही का? नाही ह्या का चल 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 ह्यो मारा दे चल. ऐका तरी अरे यार दर्शन क्रीमची आईस्क्रीम पार्लरकडे ये पटकन.
माझ्यासमोर ना एक ब्ल्यू शर्ट आलो ना त्याला जरा बाहेर घेऊन जा. बाकी तुका मी नंतर सांगतो. यो व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर लाईक करा, कमेंट करा, अजिबात इसरा नका. शेअर करा आणि कॅज्युअल मालवणी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही कधी कल्याण खडकपाडा एरियामध्ये येलात तर क्रीम चिल्स या आईस्क्रीम पार्लरला नक्की भेट द्या. भारी लागता हा? एक नंबर. आणि ती घंटा वाजवी विसरू नका. केलंय तर हडले मा तोंडात. चुकलं. कोणासाठी? कोणासाठी त्याचं? काय practice करतो? तूच बोलणार नंतर मी बोलणार चल. कवटे वेळेला बोला. हे तसं घे, तसं घे. रेडी रेडी. चल तुला सांगतो. चेतन पुढे राहणार ऍक्शन. यो व्हिडिओ तुमका नक्की नमस्कार नमस्कार मंडळी.